हाय डियर स्टूडेंट्स, पाठीमागच्या व्हिडिओ लेक्चर मध्ये आपण इंट्रोडक्शन टू ऍप्लिकेशन ऑफ डिफायनाइट इंटिग्रेशन बघितलं आणि जो फर्स्ट ऍप्लिकेशन होता एरिया अंडर द कर्व, ओके, सो तो आपण डिस्कस केला होता एरिया अंडर द कर्व. तर ह्या लेक्चर मध्ये आपण काय बघणार आहोत, एक्झाम्पल्स ऑन एरिया अंडर द कर्व, विच इज फर्स्ट ऍप्लिकेशन ऑफ डिफायनाइट इंटिग्रेशन. सो ह्याच्यामध्ये दोन स्टेटमेंट युज केले, ते स्टेटमेंट अगोदर आपण बघूया. येस, सो स्टेटमेंट फर्स्ट इज इफ वाय इज इक्वल टू एफ ऑफ एक्स इज कंटिन्युअस फंक्शन, इफ वाय इक्वल टू एफ ऑफ एक्स इज कंटिन्युअस फंक्शन, देन एरिया एनक्लोज्ड बाय द कर्व, देन एरिया एनक्लोज्ड बाय द कर्व वाय इक्वल टू एफ ऑफ एक्स एक्स एक्सिस and the ordinates x equal to a and x equal to b is given by it is what capital A is equal to integration a to b f of x dx or capital A is equal to integration a to b y dx. okay, सो रफली याचं मिनिंग इथं एक्सप्लेन करूया आपण. येस, पाठीमागच्या लेक्चर मध्ये सुद्धा आपण बघितलेलं आहे. ओके, सो सपोज दिस इज व्हॉट एक्स वाय एक्सिस, ओके, आणि एक साधारण असा एक नॉर्मल कर्व घेतोय मी. येस, दिस इज व्हॉट अ कर्व अँड दिस इज व्हॉट ऑर्डिनेट एक्स इज इक्वल टू ए, ओके, and this is what ordinate x is equal to b. okay, so हा जो काय घेतला होता आपण, हा दिलेला फंक्शन म्हणजेच कर्व आहे y is equal to f of x, हा ऑर्डिनेट आहे x is equal to a, x is equal to b, and we know that it is what x axis and this is what y axis. okay, सो हा जो कर्व आहे बघा, एक्स अँड काय स्टेटमेंट, इफ वाय इज इक्वल टू एफ ऑफ एक्स इज कंटिन्युअस फंक्शन, सो दिस इज व्हॉट कंटिन्युअस फंक्शन, देन द एरिया एनक्लोज्ड बाय द कर्व वाय इक्वल टू एफ ऑफ एक्स, म्हणजे एरिया फाइंड आउट करण्यासाठी काय लागतो आपल्याला, एक क्लोज कर्व लागतो. तो कर्व म्हणजे काय म्हणलंय मी, एरिया एनक्लोज्ड बाय द कर्व वाय इक्वल टू एफ ऑफ एक्स मीन्स दिस पार्ट, ओके, देन व्हॉट एक्स ऍक्सिस, सो दिस इज व्हॉट एक्स ऍक्सिस अँड द ऑर्डिनेट, सो ऑर्डिनेट मीन्स दिस इज एक्स इज इक्वल टू ए अँड दिस इज एक्स इज इक्वल टू बी, म्हणजे ह्याच्याने एनक्लोज झालेला, म्हणजे थोडक्यात ह्याच्याने जो बाउंड झालाय तो जो एरिया आहे तो एरिया म्हणजेच कसं फाइंड आउट करू शकतो आपण, इट इज नथिंग बट इंटिग्रेशन ए टू बी एफ ऑफ एक्स डी एक्स ऑर सिम्पली इंटिग्रेशन ए टू बी वाय डी एक्स. जरी हे ह्याच्यावरती एक्झाम्पल तर विचारतीलच ऑब्जेक्टिव्हच्या दृष्टीनं, पण काही रिझल्ट पण विचारण्याची शक्यता आहे, तर त्यामुळे हे स्टेटमेंट व्यवस्थित लक्षात ठेवा. ओके, सो सिमिलरली विल राईट द रिझल्ट फॉर, येस, राईट ऑन सेकंड रिझल्ट, इट इज सिमिलर टू फर्स्ट वन. इफ एक्स इज इक्वल टू जी ऑफ वाय इज कंटिन्युअस फंक्शन, इज कंटिन्युअस फंक्शन, देन एरिया enclosed by the curve, then area enclosed by the curve x is equal to g of y comma y axis and the ordinates y is equal to c and y equal to d is given by
इट इज व्हाट कैपिटल ए इज इक्वल टू इंटीग्रेशन ऑर्डिनेट्स का है फ्रॉम सी टू डी एंड कर्व का है इट इज जी ऑफ वाई इनटू विथ रिस्पेक्ट टू का है वाई और सिंपली यू कैन राइट इंटीग्रेशन सी टू डी एक्स इनटू डी ऑफ वाई. ओके सो ज्योमेट्री के लिए आई विल एक्सप्लेन टू यू. ओके सो असा एक एक्स वाय एक्सिस घेतला आपण. ओके सो वी नो दैट दिस इज व्हाट एक्स एक्सिस एंड दिस इज व्हाट वाय एक्सिस. असा एक कर्व आहे आपण एज्यूम करूया. सो एक्स इज इक्वल टू जी ऑफ वाय रफली विल एज्यूम दैट ओके सो दिस इज व्हाट कर्व एक्स इज इक्वल टू जी ऑफ वाय. आता आपल्याला काय लागणार आहे दोन ऑर्डिनेट लागणार आहेत तर ते ऑर्डिनेट बघूया. ओके सो फर्स्ट ऑर्डिनेट विल टेक वाय इज इक्वल टू सी. ओके सो वाय इज इक्वल टू सी ही लाईन कशी येईल इट इज पॅरलल टू एक्स एक्सिस वाय इज इक्वल टू सी एंड सेकंड वन y is equal to t. okay so I will write here y is equal to t. आता बघा एरिया काय करायचं आहे आपल्याला बाउंडेड बाय द कर्व x is equal to g of y, y is equal to c ऑर्डिनेट y is equal to t and y axis म्हणजेच थोडक्यात कर्वने बाउंड केलेला एरिया हा असेल. yes okay so आपल्याला अगोदर बाउंडेड रिजन फाइंड आउट करायचे. सो दिस इज व्हॉट माय बाउंडेड रिजन एक्स इज इक्वल टू वाय इज इक्वल टू सी दिस इज व्हॉट वाय इज इक्वल टू डी एंड दिस इज माय वाय एक्सिस. सो हा कंप्लीट पार्ट जो आहे जो बाउंडेड दिसतोय तुम्हाला सो दिस इज व्हॉट माय रिक्वायर्ड रिजन ऑफ विच आय हॅव टू फाइंड द एरिया. सो हा एरिया फाइंड आउट करण्यासाठी मी कोणता फॉर्म्युला यूज करेन. Yes, it is what integration c to d g of y into dy or simply integration a to c integration c to d x into dy. Okay, so अशा दोन फॉर्म्युले ने आपल्याला बाउंडेड जो एरिया आहे तो फाइंड आउट करता येतो. Yes, so now we will see the example on this. Okay, so write down first example. Yes. Find the area enclosed by the curve y equal to x cube x axis and the ordinates x is equal to 1 and x is equal to 3. Okay. So, आपल्याला कर्व कोणता दिलाय बघा इट इज व्हॉट वाय इज इक्वल टू एक्स क्यूब आणि ऑर्डिनेट काय दिलेत एक्स इज इक्वल टू 1 अँड एक्स इज इक्वल टू 3. सो फक्त अंडरस्टँडिंग साठी एक्झाम मध्ये काय तुम्हाला डायग्राम फिगर काढायची काही गरज नाही. आता तर ऑब्जेक्टिव्ह आहे त्यामुळे देर इज नो नीड टू ड्रॉ अ डायग्राम जस्ट टू अंडरस्टँड पिक्चरली व्हॉट इज द एरिया अँड हाऊ इट इज टू बी फाइंड. सो त्यासाठी आपण हे डायग्राम काढतोय. सो पाठीमागचा जो लेक्चर होता तो खास कशासाठी होता. येस जस्ट टू एबल टू ड्रॉ सच अ डायग्राम कारण तिथं रफली सगळे आपण पॅटर्न डिस्कस केलेले. ओके सो ते पॅटर्न आपण यूज करून इथं काय करणार आहोत डायग्राम फाइंड आउट करणार आहोत. ओके सो this is what my xy axis. okay so ata aplyala kay kadayche y is equal to x cube tumhi jar ka patimagcha lecture vyavasthit baghitla asal tar tumhala lakshat yel ki tithe mi asha type cha jo curve aahe to kasa yeto he tumhala find out karun dakhole.
ओके सो रफली अपन ते पिक्चर काढूया. ओके सो दिस इज लाइक दिस, वाई इज इक्वल टू एक्स क्यूब, दिस इज द कर्व. ओके त्यानंतर काय म्हणलं आपल्याला, ऑर्डिनेट एक्स इज इक्वल टू 1 अँड एक्स इज इक्वल टू 3. ओके सो नाउ आय विल फाइंड ऑर्डिनेट. सो रफली इथं तुम्ही एक्स इज इक्वल टू 1 ही लाईन ड्रॉ करू शकता. सो दिस इज व्हॉट एक्स इज इक्वल टू 1 अँड देन एक्स इज इक्वल टू 3. ओके सो रफली आय विल टेक हिअर, इट इज व्हॉट युअर एक्स इज इक्वल टू 3. हा जो कर्व आहे तो थोडा मी एक्सटेंड करतो. हे कर्व तुम्हाला जर का फाइंड आउट करणं अवघड होत असेल तर तुम्ही सिम्पली काय करू शकता, एक्स आणि वायचा असा टेबल तयार करा. सो दिस इज युअर एक्स, दिस इज युअर वाय. सो एक्स आणि वाय ची व्हॅल्यू पुटअप करा. सपोज एक्स इज इक्वल टू 0, वाय इज इक्वल टू व्हॉट 0, एक्स इज इक्वल टू 1, वाय इज इक्वल टू 1, एक्स इज इक्वल टू 2, वाय इज इक्वल टू 8. ओके सिमिलरली यू हॅव टू टेक निगेटिव्ह व्हॅल्यूज ऑल्सो. -1 ला काय येईल, -1 चा क्यूब -1, -2 ला काय येईल -8. सो अशा प्रकारे जे पॉइंट आहेत ते पॉइंट अगोदर लोकेट करा रफली, त्यानंतर ते स्मूथली जॉईन करून घ्या. सो यू विल गेट व्हॉट, सच टाइप ऑफ कर्व. ओके पण हे प्रत्येक वेळेस असं करत बसायची काही गरज नाही. रफली त्याचा एक पिक्चर तुमच्या लक्षात आला म्हणजे तुम्हाला ते रफली एक डायग्राम काढून असे ऑर्डिनेट फक्त अंदाजे काढायचे आहेत, एक्स इज इक्वल टू 1 अँड एक्स इज इक्वल टू 3. सो दिस इज व्हॉट माय रिक्वायर्ड बाउंडेड रिजन. सो आय विल शेड इट, समजण्यासाठी इथं शेड करतोय. बघा काय, हा एक्स ऍक्सिस आहे. ओके सो दिस इज वाय ऍक्सिस. आपल्याला काय काढायचं होता, एरिया बाउंडेड बाय द कर्व. येस व्हॉट, वाय इज इक्वल टू एक्स क्यूब, ऑर्डिनेट्स अँड एक्स ऍक्सिस. म्हणजे ह्या चारही जे कर्व आहे त्याच्यानं आपल्याला बाउंडेड असलेला एरिया फाइंड आउट करायचा होता. सो दिस इज माय बाउंडेड एरिया. सो ह्या पार्टचा मला काय फाइंड आउट करायचंय, ह्या रिजनचा आपल्याला एरिया फाइंड आउट करायचा आहे. ओके सो व्हॉट इज द फॉर्म्युला, फर्स्ट आय विल राईट द गिवन इन्फॉर्मेशन. लेट वाय इज इक्वल टू एक्स क्यूब, वाय इज इक्वल टू एक्स क्यूब वी द गिवन कर, गिवन कर अँड एक्स इज इक्वल टू 1, कॉमा एक्स इज इक्वल टू 3 आर द ऑर्डिनेट्स. सो डायरेक्टली इथं तुम्ही म्हणू शकता, सो द रिक्वायर्ड एरिया, रिक्वायर्ड एरिया इज गिवन बाय कॅपिटल ए इज इक्वल टू इंटिग्रेशन ए टू बी. सो ए ची व्हॅल्यू काय येतो, 1, बी ची 3. ओके अँड व्हॉट इज माय कर्व, इट इज वाय इज इक्वल टू एक्स क्यूब. सो फक्त एक्स क्यूब पुटअप करा इंटू डी एक्स. सो व्हॉट इज द इंटिग्रेशन ऑफ एक्स क्यूब, इट इज व्हॉट, एक्स रेस टू 4 अपॉन 4 लिमिट फ्रॉम 1 टू 3. सो 1 अपॉन 4 आपण सिम्प्लिसिटी साठी बाहेर काढूया, इट इज कॉन्स्टंट. सो इट इज व्हॉट, एक्स रेस टू 4 फ्रॉम 1 टू 3. सो नाउ पुट अप्पर लिमिट, येस 3, इट इज व्हॉट 3 रेस टू 4 म्हणजे काय येईल 81, मायनस लोअर लिमिट 1 रेस टू 1, 1 रेस टू 4. सो इट इज व्हॉट, 1. ओके सो हा काय आला, 1 अपॉन 4, 81 मायनस 1, सो इट इज व्हॉट 80. सिम्पली 80 बाय 4 इज नथिंग बट व्हॉट, इट इज 20. सो देअरफोर व्हॅल्यू ऑफ ए इज 20, सिन्स इट इज एरिया. आपल्याला काय लिहावं लागेल, स्क्वेअर युनिट्स. सो अशा प्रकारे आपण काय फाइंड आउट करू शकतो, जो दिलेला कर्व आहे फंक्शन आहे, ओके त्याचा विथ रिस्पेक्ट टू एक्स ऍक्सिस अँड द गिवन ऑर्डिनेट्स, जो बाउंडेड रिजन तयार होणार आहे त्याचा आपण एरिया या फॉर्म्युलाने फाइंड आउट करू शकतो. ओके सो अशा प्रकारे या टाइपचे एक्झाम्पल तुम्ही सॉल्व्ह करू शकता. इट इज सिम्पल वन, दे कॅन बी आस्क इन द फॉर्म ऑफ ऑब्जेक्टिव्ह ऑल्सो. कारण फक्त तुम्हाला हे एवढा इंटिग्रेशन काढायचंय, सो त्यामुळे हे ऑब्जेक्टिव्हला विचारू शकतील. दिस डायग्राम इज नॉट रिक्वायर्ड, दिस इज ओनली टू अंडरस्टँड द कॉन्सेप्ट. ओके
सो हे डायग्राम काढायची काही गरज नाही आहे, हे फक्त कॉन्सेप्ट अंडरस्टँड होण्यासाठी आपण डायग्राम काढले. कन्सिडर सेकंड एक्झाम्पल, फाइंड द एरिया अंडर द कर्व, अंडर द कर्व y इज इक्वल टू ए रेज टू x, y इज इक्वल टू ए रेज टू x and the ordinates x is equal to 0, x is equal to 1 with x axis. Okay, so आपल्याला जो कर्व दिलेला आहे तो काय दिलेला आहे, y is equal to e raised to x, ऑर्डिनेट काय दिलेले आहेत, x इज इक्वल टू 0 अँड x इज इक्वल टू 1 विथ x ऍक्सिस. आपल्याला हा एरिया फाइंड आउट करायचा. सो सोल्युशन मध्ये अगोदर आपण दिलेला कर्व लिहून घेऊया, y इज इक्वल टू e रेज टू x बी द गिवन कर्व. ओके, देन आपल्याला हे डायग्रामॅटिकली म्हणजे त्याचा ग्राफ समजण्यासाठी आपण रफली एक ग्राफ काढूया. सो काढायची गरज नाही, जनरली आपण पाठीमागच्या लेक्चर मध्ये रफली एक्सपोनेन्शियल कर्व कसा असतो हे बघितलेलं आहे, त्याचप्रमाणे एखादा रफली कर्व काढायचा एक्सपोनेन्शियल कर्व. ओके, सो दिस इज व्हॉट एक्स वाय ऍक्सिस, सो दिस इज माय एक्स ऍक्सिस अँड दिस इज व्हॉट वाय ऍक्सिस. सो एक्सपोनेन्शियल कर्व वाय इज इक्वल टू ई रेज टू एक्स किंवा ई रेज टू एम एक्स टाईपचा कर्व हा जनरली कसा असतो बघा. Yes, so this is nothing but like the form okay, so like this म्हणजे एक्सपोनेन्शियल कर्व ह्या टाइपचा असतो. आपल्याला काय करायचं आहे, अँड द ऑर्डिनेट्स x इज इक्वल टू 0, सो x इज इक्वल टू 0 इज नथिंग बट व्हॉट, इट इज युअर y ऍक्सिस. आणखी एक काय करायचं, x इज इक्वल टू 1, सो x इज इक्वल टू 1 हे ऑर्डिनेट आपण काढून घेऊया. ओके, सो सपोज ओके सो दिस इज व्हॉट एक्स इज इक्वल टू 1 ऑर्डिनेट. तर आता बाउंडेड रिजन कोणता आहे तुमच्या लक्षात येईल, बाय एक्स ऍक्सिस, बाय कर्व अँड बाय एक्स इज इक्वल टू 0 अँड एक्स इज इक्वल टू 1. म्हणजे रफली अगोदर आपण बाय एक्स ऍक्सिस म्हणजे वरती जाईल हा वरचा पार्ट, बाय एक्स इज इक्वल टू 1 मीन्स लेफ्ट हँड साइड. ओके, सो समजण्यासाठी असं सांगतोय, बाय एक्स इज इक्वल टू 0 मीन्स कर्वच्या राईट हँड साइड अँड बाय द कर्व. सो लाईक दिस इज व्हॉट माय बाउंडेड रिजन, ह्या रिजनचा आपल्याला काय काढायचं, एरिया फाइंड आउट करायचं. So what is the equation of given curve? It is what? Y is equal to e raised to x. Okay. So required area is given by capital A is equal to integration. What is lower limit? It is what? X is equal to 0 to upper limit x is equal to 1. Integration e raised to x into dx. सो हा असेल ह्या बाउंडेड रिजनचे एरिया. सो e raised to x चे इंटिग्रेशन काय, e raised to x लिमिट इज फ्रॉम 0 टू 1, सो अप्पर लिमिट 1 पुट अप करा, सो इट इज व्हॉट e raised to 1 मायनस e raised to 0. सो e raised to 1 इज नथिंग बट e मायनस e raised to 0 इज 1. सो दिस इज व्हॉट माय रिक्वायर्ड एरिया फॉर दिस बाउंडेड रिजन. सिन्स इट इज एरिया, सो त्यामुळे इथं काय लिहूया आपण, स्क्वेअर युनिट. सो अशा प्रकारे तुम्ही सिम्पल एक्झाम्पल सॉल्व्ह करू शकता बाय युझिंग दिस फॉर्म्युला. सो नाऊ वी विल गो टू नेक्स्ट एक्झाम्पल. ओके, सो राईट नाऊ नेक्स्ट एक्झाम्पल, फाइंड द एरिया बिटवीन द कर्व, सॉरी
फाइंड द एरिया बिटवीन द लाइन y is equal to 2x, x axis and the ordinates x is equal to 0 to x is equal to 2 and x is equal to 2. Okay, so solution मध्ये हे लिहून घ्या. अगोदर दिलेला जो कर्व आहे तो आपण मेंशन करूया. लेट y इज इक्वल टू 2x बी द गिवन कर्व. ओके, तर जो बाउंडेड रिजन आहे तो फाइंड आउट करूया आपण. एग्जाम मध्ये हे काय तुम्हाला बाउंडेड रिजन दाखवायची गरज नाहीये, फक्त जो पार्ट आहे ऍप्लिकेशनचा तो समजण्यासाठी इथे मी ग्राफ काढत आहे. ओके, so this is what my xy axis. Okay, त्यानंतर y is equal to 2x, so this is nothing but the line passes through origin with slope 2. So roughly तुम्ही जर का value put up केली x is equal to 1 तर तुम्हाला काय भेटेल बघा. इथं तुम्ही roughly value सुद्धा put up करून ह्या curve चे point करू शकता. x is equal to 1, y is equal to 2, so this is my first point. x is equal to 2, x is equal to 1, y is equal to 2, x is equal to 2, y is equal to 4. Okay, similarly if x is equal to 1 minus 1, okay, y is equal to what, minus 2. So asha prakare tumhi roughly point kadu shakta. Okay, so aplyala he straight line bhetnar hai, so tyamule mi शक्यतो इथे स्ट्रेट लाईन काढेल विच पासेस थ्रू दिस पॉइंट. सो दिस इज नथिंग बट व्हॉट माय लाईन, ऍक्च्युअली दिस लाईन मस्ट बी पासेस थ्रू ओरिजिन. ओके, सो आपल्याला काय काढावं लागेल, लाईन विच पासेस थ्रू ओरिजिन, बिकॉज वाय इज इक्वल टू 2x मीन्स कॉन्स्टंट टर्म इज ऑब्सेंट. सो अशा टाईपचे जे रफ कर्व आहेत ते आपण बघितलेले आहेत. सो दिस इज माय द कर्व y इज इक्वल टू 2x. आता आपल्याला काय काढायचे, ऑर्डिनेट काढायचे. सो आय विल फाइंड आउट ऑर्डिनेट्स. x इज इक्वल टू 0, सो अगेन x इज इक्वल टू 0 इज नथिंग बट y एक्सिस एंड दिस इज व्हाट माय x इज इक्वल टू 2 काढायचं आपल्याला. ओके, सो रफली मी इथं काढलं होतं तेच कंटिन्यू करतो. सो दिस इज व्हॅल्यू नथिंग बट 2. ओके, so I will take this is what my x is equal to 2. So I will take x is equal to 2 and this is nothing but x is equal to 0. So x is equal to 0 म्हणजे काय असतो, y axis and this is what my x axis. So what is the bounded part? So this is what the bounded part or area enclosed by the curve y is equal to 2x ordinates and x axis. So ह्या part चे area find out करण्यासाठी आपण परत तोच फॉर्म्युला यूज करणार आहोत. सो टू फाइंड द एरिया ऑफ रिक्वायर्ड रीजन कन्सिडर कॅपिटल ए इज इक्वल टू इंटिग्रेशन ऑफ व्हॉट इज लोअर लिमिट, इट इज 0, अपर लिमिट इज 2, एफ ऑफ एक्स, हा काय तो 2x इनटू dx. So what is the integration of 2x? It is what? X square by 2. 2 get cancelled. So simply काय लिहितो, x square limit from 0 to 2. Okay, so 2x चे इंटिग्रेशन काय, x square डायरेक्टली इथे लिहितोय मी, किंवा तुम्ही 2 बाहेर काढून याचं इंटिग्रेशन x square by 2, तो बाहेर आल्यावर परत कॅन्सल होईल. सो नाउ विल पुट अपर लिमिट, इट इज व्हॉट 2 स्क्वेअर म्हणजेच 4 ए minus 0 square, it is 0. So my final area will be 4 minus 0 is 4 square unit. So हा जो curve होता दिलेला त्याचा area किती आलेला आहे, it is 4 square unit. Okay, so अशा प्रकारे तुम्ही या टाइपचे example solve करू शकता.
सो ऑब्जेक्टिव्ह या टाइपचे एक्झाम्पल विचारण्याची शक्यता दाट आहे. तिथं रिजन फाइंड आउट न करता डायरेक्टली तुम्ही हे इंटिग्रेशन आणि हा फॉर्म्युला यूज करा आणि डायरेक्टली तुम्हाला काय भेटून जाईल एरिया. फक्त लक्षात ठेवा एरिया हा काय असतो स्क्वेअर युनिट मध्ये. सो नाउ वील कन्सिडर नेक्स्ट एक्झाम्पल. ओके सो राइट डाउन नेक्स्ट एग्जाम्पल नंबर फोर. फाइंड द एरिया अंडर द कर्व वाय इज इक्वल टू साइन एक्स. वाय इज इक्वल टू साइन एक्स फ्रॉम एक्स इज इक्वल टू झीरो टू x is equal to 2 pi with x axis. With x axis. ओके सो सोल्यूशन मध्ये अगोदर मी दिलेला जो कर्व आहे तो लिहून घेतो. लेट y इज इक्वल टू साइन एक्स बी द गिवन कर्व. सो आपल्याला जो एरिया फाइंड आउट करायचा आहे तो आपण अगोदर ग्राफ काढून घेऊया. ओके सो इथं मी काय करतो एक्स आणि वाय ची व्हॅल्यू लिहितो जेणेकरून आपल्याला ग्राफ काढणं सोपं जाईल. सो दिस इज एक्स दिस इज वाय. सो फ्रॉम झिरो टू टू पाय काही व्हॅल्यूज घेतो. सो इफ एक्स इज इक्वल टू झिरो वाय इज फंक्शन व्हॉट. वाय हा कोणता फंक्शन आहे? इट इज साईन एक्स. सो साईन झिरो एक्सच्या ठिकाणी झिरो पुट अप करा. सो इट विल बी व्हॉट झिरो. वेन एक्स इज पाय बाय टू. आता पाय बाय टू का घेत आहे? इट लाईज बिटवीन झिरो टू टू पाय. सो देअर फोर काही व्हॅल्यू घेते जेणेकरून आपल्याला ग्राफ काढणं सोपं जाईल. सो वेन एक्स इज पाय बाय टू वाय इज साईन पाय बाय टू अँड साईन पाय बाय टू इज वन. नेक्स्ट वेन एक्स इज पाय वाय इज व्हॉट? साईन पाय. अँड वी नो दॅट साईन ऑफ एन पाय. ओके सो आय विल राईट हिअर इन ब्रॅकेट साईन ऑफ एन पाय इज व्हॉट? झिरो. सो देअर फोर दिस इज झिरो. नेक्स्ट व्हॅल्यू काय येईल? 0, 90, 180, नेक्स्ट मी 270 घेतो. 270 इज नथिंग बट व्हॉट? 3 पाय बाय 2. सो आता 3 पाय बाय 2 ची व्हॅल्यू इथं काढून दाखवतो तुम्हाला. साईन 270 इट कॅन बी रिटन एज व्हॉट? साईन ऑफ 180 प्लस 90. साईन ऑफ 180 प्लस 90 इज नथिंग बट व्हॉट? साईन ऑफ 180 प्लस मायनस थीटा. काय घेतो आपण? ऍज इट इज साईन थीटा. सो दिस विल बिकम साईन 90 आणि 180 प्लस थीटा असल्यामुळं इट इज व्हॉट? लाईज इन थर्ड क्वाड्रंट. सो इन थर्ड क्वाड्रंट साईन इज निगेटिव्ह. सो देअरफोर दिस बिकम्स मायनस साईन 90. सो हा मायनस साईन 90 म्हणजे काय असतो? इट इज मायनस 1. सो नेक्स्ट व्हॅल्यू इट इज व्हॉट? लास्ट वन इट इज 2 पाय. सो देअरफोर दिस इज व्हॉट? साईन ऑफ 2 पाय. अगेन इट इज 0. सो अशा प्रकारे एच ची व्हॅल्यू 0, 90, 180, 270 आणि 360 घेऊन इथं काय केलं? आपण वाय ची व्हॅल्यू फाइंड आउट केली जेणेकरून आपल्याला कर्व ड्रॉ करण्यासाठी हेल्प होईल. सो दिस इज आय विल टेक एक्स इज झिरो मीन्स दिस पॉइंट. ओके दिस इज माय एक्स ऍक्सिस दिस इज माय वाय ऍक्सिस. नेक्स्ट पहिली व्हॅल्यू पाय बाय टू घेतली, दुसरी व्हॅल्यू पाय, तिसरी व्हॅल्यू काय? 3 पाय बाय टू अँड लास्ट वन इट इज व्हॉट? 2 पाय. सो दिस इज माय 1 and this is my minus 1. So first point baga mi ita locate karto. When x is 0 y is 0. So this is my origin. Okay so x is 0 y is 0 manje kay asto to origin. Next x is pi by 2 y is 1. So when x is pi by 2 y is 1. So this is what? This point. Next when x is pi y is 0. So when x is pi y is 0 means it lies on x axis. ओके सो नेक्स्ट पॉइंट विल बी दिस. नेक्स्ट व्हेन एक्स इज पाय बाय टू 3 पाय बाय टू वाय इज व्हॉट? मायनस 1. सो हा पॉइंट इथं येईल. ओके नेक्स्ट व्हेन एक्स इज 2 पाय वाय इज 0.
So therefore, this will point will be what? 2 pi. Okay. So अशा प्रकारे हे पॉइंट ड्रॉ करून घेतले. त्यानंतर आपण बघूया हे पॉइंट स्मूथली जॉईन करून घेऊया. सो आपल्याला कर्व कसा हे लक्षात येईल. दिस इज स्टँडर्ड वन. फक्त हा कसा आला हे समजण्यासाठी मी इथं ग्राफ ड्रॉ केलं. यू कॅन एक्सटेंड दिस लाईन. सो दिस इज व्हॉट माय रीजन ऑफ विच आय हॅव टू फाइंड द एरिया. ओके, सो दिस इज व्हॉट माय व्हॅल्यू पाय. सो हा टोटल एरिया आहे आपल्याला, ह्याचा टोटल रिजन आहे ह्याचा एरिया आपल्याला फाइंड आउट करायचं आहे. सो इथं ऑर्डिनेट काढायचे राहिले, पण तुमच्या लक्षात येईल ऑर्डिनेट इज नथिंग बट व्हॉट. सो दिस इज माय व्हॉट ऑर्डिनेट, एक्स इज इक्वल टू 2 पाय, अँड दिस इज नथिंग बट वाय एक्सिस, म्हणजेच काय असतो, एक्स इज इक्वल टू 0. सो एरिया ऑफ रिक्वायर्ड रिजन इज नथिंग बट दिस होल पार्ट. पण आपण इथं काय करणार आहोत, थोडंफार चेंज करणार आहोत. सो टू फाइंड द एरिया, सो द टोटल द पार्ट इज पार्ट फर्स्ट अँड पार्ट सेकंड. सो आय विल राईट दिस एज पार्ट फर्स्ट. ओके, अँड दिस इज व्हॉट पार्ट सेकंड. आता तुम्ही जर का हा एरिया मॅग्निट्यूड मध्ये जर का कन्सिडर केला तर ते दोन्ही एरिया काय आहेत, सेम आहेत. ओके, सो आय विल राईट द नोट हिअर. द एरिया फ्रॉम 0 टू पाय अँड पाय टू 2 पाय टोटल इन मॅग्निट्यूड आर सेम. ओके, सो मॅग्निट्यूड जर का बघितला, बघायला गेला तर हा दोन्ही काय येतो, सेम मॅग्निट्यूड येतो. सो देअरफोर विल टेक व्हॉट एरिया ऑफ दिस बाउंडेड रिजन इज नथिंग बट ट्वाइस ऑफ इंटिग्रेशन 0 टू पाय y dx. असं काय केलं माहितीये, सो 0 टू 2 पाय घेण्याऐवजी, सो दिस इज माय ऑर्डिनेट, व्हॉट आय विल ड्रॉ अ ऑर्डिनेट, ओके, सो दिस इज व्हॉट x इज इक्वल टू पाय. सो x इज इक्वल टू 2 पाय हे असं घेण्यापेक्षा काय केलं, x इज इक्वल टू पाय हा ऑर्डिनेट घेतला आणि त्याला 2 ने मल्टिप्लाय केला, म्हणजे हे दोन्ही एरिया कव्हर होतील. ओके, सो देअरफोर I will take area, it is what? Twice of integration 0 to pi y dx. So, असं काय केलं तुमच्या लक्षात येते, दोन्ही हे मॅग्निट्यूड मध्ये सेम आहे. येस, सो देअरफोर आय विल मेक डबल ऑफ फर्स्ट पार्ट. सो फर्स्ट पार्ट इज नथिंग बट इंटिग्रेशन 0 टू पाय वाय डीएक्स. ओके, सो therefore area is nothing but twice of integration 0 to pi. What is my y? Y is nothing but sin x dx. So 2 into integration of sin x is what? Minus cos x limit from 0 to pi. So ata ha 2 bracket cha bahar upper limit pi put up kare. So this will be what? Minus cos pi minus lower limit minus minus aka will plus cos 0. Okay, so what is the value of cos pi? It is minus 1 because it is odd pi, and cos 0 ch value ka il 1. So after calculation, this minus into minus 1 will be 1 plus 1. Manje thodkyat kiti ala? 2 into 2, it is nothing but what? 4. So therefore, area of required region is what? 4 स्क्वेअर युनिट्स. तो अशा प्रकारे तुम्ही काय केलं, इथं फक्त जो दिलेला एरिया आहे तो दोन पार्ट मध्ये डिस्ट्रीब्युट केला, बिकॉज दे आर इन मॅग्निट्यूड दे आर सेम. ओके, अँड इथं काय केलं आपण, 0 टू पाय ट्वाइस ऑफ इंटिग्रेशन घेऊन
या पार्टचा एरिया फाइंड आउट केला. सो अशा प्रकारे तुम्ही जे एग्जांपल आहे एरिया अंडर द कर्वचे ते तुम्ही सॉल्व करू शकता. राहिलेले जे एग्जांपल आहेत ते एग्जांपल आपण नेक्स्ट लेक्चर मध्ये कंटिन्यू करणार आहोत. ओके, सो थँक्यू.